विद्यार्थी मित्रो, विभाज्यतेचा दुसरा जो गट तयार केला आहे त्या गटामध्ये आपण ज्या कसोट्या पाहणार आहोत त्या आहेत 3, 6 आणि 9 कसोटी। आता या तीनही कसोट्या या बेरजेवर आधारित आहेत। त्यामध्ये सर्वप्रथम पाहू आपण 3 ची कसोटी आपल्याला काय सांगते, ज्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला 3 ने निशेष भाग जातो तसेच कोणत्याही 3 अंकी संख्येत 3 ही अंक जर समान असतील तर त्या संख्येला 3 ने निशेष भाग जातो। पाहत्यावर एक आधारित उदाहरण पाहू आपण। सर्वप्रथम संख्या घेऊ आपण 123। मग 123 मध्ये अंकाची बेरीज केली, 3 अधिक 2 5, 5 अधिक 1 6, 3 2 6, म्हणजे याचा अर्थ 123 ला 3 ने पूर्ण भाग जातो। आता दुसरी संख्या जी आहे ती आहे 888। यामध्ये 3 ही अंक समान आहेत, मग 3 ही अंक समान आहे म्हणजे याचा अर्थ या संख्येला 3 ने निशेष भाग जातो। त्यानंतर आहे 6 ची कसोटी। 6 ची कसोटी आपल्याला काय सांगते, ज्या समसंख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला 3 ने निशेष भाग जातो त्या संख्येला 6 ने निशेष भाग जातो। आता यामध्ये त्यांनी काय सांगितलं, एका समसंख्येतील सर्व अंकाच्या बेरजेला 3 ने निशेष भाग जातो त्या संख्येला 6 ने निशेष भाग जातो। आता उदाहरणार्थ एक संख्या घेतली आपण, ती आहे 462। आता 462 ही समसंख्या आहे म्हणजे याचा अर्थ या संख्येला 2 ने निशेष भाग जातो। आता यांची जर बेरीज केली, 2 अधिक 6 8, 8 अधिक 4 12, 12 ला 3 ने पूर्ण भाग जातो, 3 चौक 12, म्हणजे याचा अर्थ 462 ला 3 ने पूर्ण भाग जातो। म्हणून 462 या संख्येला 6 ने निशेष भाग जातो। त्यानंतरची कसोटी आहे 9 ची कसोटी। 9 ची कसोटी आपल्याला काय सांगते, का ज्या संख्येतील सर्व अंकाच्या बेरजेला 9 ने निशेष भाग जातो त्या संख्येला 9 ने निशेष भाग जातो। पाहत एक उदाहरण बघू आपण, 1278। यामध्ये सर्व अंकाची बेरीज करू आपण, 8 अधिक 7 15, 15 अधिक 2 17, 17 अधिक 1 18, 18 ला 9 ने निशेष भाग जातो, 9 2 18, म्हणून 1278 या संख्येला 9 ने निशेष भाग जातो।